श्री स्वामी समर्थ अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त। कसे आहेत सगळे? मजेत आहेत ना? आनंदी राहा, सुखी राहा आणि स्वामी सेवा आपली करत राहा। तर मी तुम्हाला आजचा विषय घेऊन आलेली आहे की आपली आहे आता पारायण वगैरे कालावधी जो आहे तो चालू होईल, त्याच्यासाठी मी एक छोटासा हा व्हिडिओ बनवते की आपल्याला जर संकल्पयुक्त 108 पारायण महाराजांचे करायचे असतील कोणाला तर कसे करायचे त्याविषयी मी माहिती सांगणार आहे। म्हणजे आपले स्वामी चरित्र सारामृताचे। तर हे आहे आपलं स्वामी चरित्र सारामृत हा ग्रंथ। या ग्रंथामध्ये आपले 1 ते 21 अध्याय आहेत। 21 अध्याय आपल्याला पूर्ण वाचायचे असतात। तर मी तेच बोलेल, पारायण म्हणजे काय तर 1 ते 21 अध्याय पूर्ण वाचायचे असतात। तर आपल्याला संकल्पयुक्त 108 पारायण करायचे असतील त्याच्याविषयी मी माहिती या व्हिडिओमध्ये पूर्ण सांगणार आहे। तर व्हिडिओ स्किप न करता व्यवस्थित सगळ्यांनी ऐकावा असं मी सांगेल, कारण छोट्या छोट्या गोष्टी असतात त्या राहून जातात मग आपल्या। जर तुम्हाला काही काम असेल, बघा आपले कामं असतील, अडलेले कामं कोणी संततीसाठी करेल, कोणी घरदार होत नाही त्याच्यासाठी, किंवा लोन पास होत नाही, बऱ्याचशा अडचणी असतात, किंवा जॉब असेल कोणाचा, मुलांचा जॉबसाठी कोणी करत असतात, अशा काही गोष्टी असतात त्याच्यासाठी कोणी कोणी सेवा करत असतात। तर संकल्प करून सेवा केली तर आपली जी सेवा असते ती फलित जाते। म्हणजे काय तर आपली इच्छा असते ती पूर्ण होत असते जेव्हा आपण संकल्प करून पारायण करत असतो। ठीक आहे, तर आपल्याला संकल्पयुक्त पारायण करण्यामध्ये पण आपल्याला बरेचसे नियम असतात ते पाळावे लागतात। पारायण कशा पद्धतीने करायचं तेही मी तुम्हाला सांगेल, आणि व्यवस्थितपणे आपण पारायण करायचं आहे। व्यवस्थित मनापासून महाराजांची सेवा करायची आहे आपण, तेव्हाच आपल्याला फळ मिळत असतं पुरेपूर। तुम्ही बोलाल मग केलं आणि ताई माझी तर इच्छाच पूर्ण झाली नाही। कधी कधी कसं असतं, आपली सेवा पण होऊन जाते, कोणाकोणाचं सेवा चालू असताना इच्छा पूर्ण होतात। तर आपली सेवा झाल्यानंतर कोणाकोणाचं 3 महिने म्हणजे कालावधी असतो, 3 महिन्यापर्यंत बघायचं आपण, नंतर नाही झालं तर परत आपण एक वेळा अजून पारायण करायचं। कारण काय असतं, आपले पाप जे असतात, पुण्य असतात, आपल्याला माहिती नाही आहे काय झालेलं असतं, जसं त्याप्रमाणे आपली जी पाप पुण्याची जी फाईल असते, कर्मभोग असतात हे, तर आपली हे 3 महिन्यांपर्यंत आपल्याला वाट बघायची असते। पारायण कालावधी पूर्ण झाल्यानंतर बोलते मी तुम्हाला, त्या काळामध्ये पण म्हणजे आपले चान्सेस असतात खूपच की आपली इच्छा पूर्ण होण्याची। त्यामुळे पूर्ण 108 पारायण झाल्यानंतर 3 महिने अजून वाट बघायची आपण की कोणत्या गोष्टीसाठी आपण सेवा केलेली आहे, म्हणजे होतेच इच्छा। तुम्ही जर व्यवस्थित पारायण मनापासून केले ना तर नक्कीच तुमची सेवा चालू असतानाच कोणाकोणाची इच्छा पूर्ण होते। तर इच्छा पूर्ण झाली तर सेवा सोडायची नाही आपल्याला। सेवा जी आपण बोललेले आहेत 108 पारायण तर पूर्णच करायचे आहेत, हे लक्षात घ्या। जरी आपली इच्छा पूर्ण झाली तरी, नाही इच्छा पूर्ण झाली तरी आपण मग कंटिन्यू करून झाल्यानंतर महाराजांना बोलायचं की अशा अशा कामासाठी मी ही सेवा केली, तर तुमच्या चरणी मी अर्पण करते। नंतर आपल्याला 3 महिन्यापर्यंत रिझल्ट मिळतोच। आता मी सेवेत कशी करायची ती सुरुवात करते सांगायला। तर 108 पारायण स्वामी चरित्र सारामृताचे कसे करायचे, आपल्याला नियम अटी काय आहेत ते मी सांगेन। नियम म्हणजे पहिला ब्रह्मचर्या। ब्रह्मचर्याचा नियम आपल्याला पाळायचाच आहे 108 पारायण होतात तोपर्यंत। संततीसाठी तुम्ही जर करणार असणार तर मी तुम्हाला सांगेल तसा काही नियम नाही पाळला तरीही चालेल, अगदी काहीही हरकत नाही। संकल्पयुक्त पारायणसाठी बोलते मी तुम्हाला, तर संततीसाठी आपण हा नियम नाही पाळला तरी चालेल। नंतर पुढचं मी तुम्हाला सांगेल उपवास वगैरे करायचा का। उपवास करायची काही एक गरज नाही आहे, आपण जेवण वगैरे दोघी वेळ घेऊ शकतो। कांदा लसूण वर्ज्य आहे का, तर नाही, कांदा लसूण आपण खाऊ शकतो, काही एक हरकत नाही, कांदा लसूण खाऊ शकतो। पुढचं सांगेल नॉनव्हेज। नॉनव्हेज टोटली बंद। जो ही सेवा करणार आहे संकल्प करून, आपल्या घरात खात असतील लोकांना खाऊ द्या, आपलं घेणं देणं नाही। तुम्हाला बनवायचं असेल तुम्ही बनवून देऊ शकतात, पण त्याच्या आधी आपल्याला सेवा करून घ्यायची आहे, नंतर आपण त्यांना बनवून द्यायचं आहे, हे लक्षात घ्या। तर तुम्ही मात्र जो सेवा करणार आहे संकल्प करून जो सेवा करेल त्यानेच 108 पारायण पूर्ण करायचे आहेत आणि त्यानेच हे नियम फॉलो करायचे आहेत। तुम्ही नॉनव्हेज खाऊ शकणार नाही तर 108 दिवसाचे पारायण पूर्ण होतात तोपर्यंत। हा एक दुसरा नियम झाला। कपडे वगैरेचं त्याचा काही नियम नाही आहे, कपडे आपले साधे रोजचे वापरले तरीही चालतील, काही हरकत नाही आहे।
त्याच्यानंतर वेळ कोणती ठेवायची, वेळ कुठलीही ठेवा तुम्हाला पटेल. मी सांगेल सगळ्यात उत्तम वेळ ही सकाळची असते. सकाळी आळस वगैरे नसतो, जेवण आपलं झालेलं नसतं म्हणून. आणि सकाळचा कालावधी खूप चांगला असतो किंवा संध्याकाळचा घ्या तुम्ही. कारण कसं असतं सांगू का, दुपारच्या वेळेस हीट तयार होतं. आपण जेव्हा अशा सेवा करू, कारण रोजच्या रोज आपलं पारायण करण्यात येईल, मग हीट तयार होते आपल्या शरीरामध्ये, उष्णता तयार होते. आपला दुपारचा कालावधी खूप म्हणजे ऊन असतं, त्यामुळे आपल्याला शरीराला पण बघावं लागेल की त्रास व्हायला नको, म्हणून आपण सकाळी किंवा संध्याकाळी करा. सकाळी केलं तर अतिउत्तम राहील असं मी तुम्हाला सांगेल. नंतर 12 ते 12:30 जो कालावधी असतो त्याच्यात आपल्याला वाचन करायचं नाही आहे, पारायण करायचं नाही आहे दुपारच्या वेळेस, हे लक्षात घ्या. तो वेळ स्किप करायचा आहे. आपल्याला सगळ्यांनाच माहिती दत्त महाराजांचा हा अपेक्षेचा वेळ आहे, त्यामुळे आपल्याला करायचं नाही आहे. नंतर तुम्हाला सांगेल की हे सगळे नियम झाले. आता त्याच्यानंतर आपण पोथी कशी वाचायची. पोथी वाचताना आपण श्री स्वामी समर्थ महाराजांचे तुम्ही 11 माळी घ्यायचे असतील तर 11 जर पहिल्या दिवशी घेतल्या तर तुम्हाला कंटिन्यू 11 कराव्या लागतील. ठीक आहे. जर 1 माळ घेतली तुम्ही तर 1 माळही घेतली तरीही चालेल. 1 माळ घ्या. सगळ्यात आधी महाराजांचं सकाळी रोज अभिषेक करायचा आहे तुम्हाला. अभिषेक केल्यानंतर अष्टगंध वगैरे लावा. तुमचे काय रोजची आपली देवपूजा करतो त्याप्रमाणे आपल्याला पूजा करायची महाराजांची, जी आपण नित्यनेमाने करत असतो ती. त्याच्यानंतर तुम्हाला सांगेल स्वामीस्तवन बोलायचं आहे. स्वामीस्तवन हे नित्यसेवेच्या ग्रंथात आहे. स्वामीस्तवन बोलल्यानंतर 1 माळ श्री स्वामी समर्थ महाराजांचा जप घ्या, श्री स्वामी समर्थ या मंत्राचा. ठीक आहे. नंतर आपल्याला 1 ते 21 अध्याय हे कंटिन्यू वाचायचे आहेत. एका बैठकीत एका जागी बसून न उठता न कोणाशी बोलता आपले हे कंटिन्यू करून घ्यायचे आहेत. त्याला एक पारायण बोललं जातं. तर तुम्हाला 1 ते 21 अध्याय पूर्ण करायचे आहेत. त्याच्यानंतर मी तुम्हाला सांगेल आरती. रोज तुम्हाला आरती करायचीच आहे. सकाळी संध्याकाळी 1 टाईम केली तरी चालेल, दोघी वेळ केली तर अतिउत्तम, पण 1 टाईम तरी करा असं मी तुम्हाला सांगेल. त्याच्यानंतर सांगेल महाराजांना आपल्याला नैवेद्य ठेवायचाच आहे. नैवेद्यामध्ये तुम्ही काहीही ठेवा, अगदी दूध साखर ठेवलं तरी चालेल, खडी साखर ठेवली अगदी तरी चालेल, तुमच्या स्वइच्छेने ठेवा, पण रोजच्या रोज तुम्हाला नैवेद्य महाराजांना ठेवायचा आहे. तुम्ही काय जेवण करणार आहेत, भाजी चपाती भाकरी काही असू द्या, ते तुम्हाला महाराजांना दाखवायचं आहे नैवेद्य. नंतर तुम्ही मग जेवण करू शकतात. एवढ्या गोष्टी तुम्हाला म्हणजे करायच्याच आहेत रोजच्या रोज. त्याच्या पुढचं मी तुम्हाला सांगेल की आपण जेव्हा पारायण करणार आहोत, बऱ्याच महिलांना काय असतं बघा, पोथी नसते, मग पारायणापुरती तुझी पोथी दे ना, ह्या गोष्टी करायच्या नाही आहेत. आपण जे करू ना, जे आपण पारायण करू त्याचं पुण्य ज्याची पोथी राहील ना त्याला जात असतं, हे लक्षात घ्या. म्हणून आपली पोथी पाहिजे स्वतःची, मॅट आपली पाहिजे आणि जपमाळही आपली पाहिजे. ठीक आहे. ह्या तिघी गोष्टी आपल्या स्वतःच्या पाहिजे जेव्हा संकल्पयुक्त तुम्ही पारायण करणार आहात. आपल्या देवघरासमोर बसून जर तुम्ही कराल तरीही चालेल, किंवा तुमच्या घरात समजा एखादी तुम्हाला जागा दुसरीकडे असेल तिथे करणार असणार बसून, काही हरकत नाही, तिथे दुसरीकडे बसूनही तुम्ही करू शकतात. पाट वगैरे मांडायचा का ताई, तर मांडायची गरज नाही. आपल्या देवघरासमोर बसून तुम्ही करू शकतात पारायण. त्याला काही पाट वगैरे मांडणी वगैरे काही मांडायची गरज नाही, हे लक्षात घ्या. नंतर मग तुमचं हे झाल्यानंतर परान्न आपण वर्ज्य करायचं आहे. परान्न बिलकुल घ्यायचं नाही. कोणाच्या घरचं कसं असतं, कोणाच्या घरचं कसं, आणि आपण संकल्पयुक्त जेव्हा करत असतो आपल्या कामासाठी काहीतरी, या गोष्टीसाठी आपण म्हणजे देवाजवळ काहीतरी मागत असतो, हे लक्षात घ्या. आपण साधं सुद्धा मागत नाही आहेत, आपण घर दार पैसा दे, नोकरी दे, ह्या गोष्टी मागतो. त्याच्यासाठी एवढा तरी त्याग आपल्याला करावाच लागेल, हे मी तुम्हाला सांगेल. आपल्याला परान्न बिलकुल घ्यायचं नाही आहे, बंदच ठेवायचं आहे. कोणाच्या घरचं खायचं नाही, कोणाची निंदा नालस्ती करायची नाही, कोणाविषयी वाईट बोलायचं नाही. आपलं फक्त पारायण महाराज आणि आपण. कुठलीही एक सेवा करा, पण परफेक्ट करायची आहे आपण, हे लक्षात घ्या. तुम्हाला मी बोलणार नाही ही करा ती करा ती करा, कुठलीही एक चॉईस करा. तुमचं आणलेले कामं होतच नाही तर नक्कीच मी तुम्हाला सांगेल 108 पारायण तुम्ही करून बघा. 108 पारायण केल्यानंतर तुम्हाला स्वतः अनुभव येईल तुमच्या आयुष्यात किती बदल घडून येतो तो. म्हणून तुम्हाला सांगेल की नक्कीच पारायण करून बघा आणि स्वतः अनुभव घ्या. आणि जे नियम असतात हे व्यवस्थित परफेक्टली आपण फॉलो करायचे. कोणाविषयी मी तेच बोलेल, फोन पण कमी वापरा, म्हणजे कसं आपलं जास्त बोलणं होतं, मग बोलण्यात काहीही बोललं जातं, मग आपली सेवा जी असते ती व्यर्थ जात असते.
झोपायचा, उठायचा, बसायचा काही नियम आहे का ताई? तर गुरुचरित्राला असतात, याला काही एक नियम नाही आहे. तुम्ही जमिनीवर नाही झोपले तरी चालेल, गादीवर झोपले अगदी तरी चालेल, काही हरकत नाही. त्या गोष्टी याला लागू पडत नाही. आता मला सांगेल की मासिक, आपल्याला सगळ्यांचा मासिक धर्माला लेडीजला सुतक, विटा हे दिवस स्किप करायचे, त्याच्यापुढे सेवा कंटिन्यू करायची तरीही चालेल. 5 दिवस स्किप करा किंवा येथे आली ते 13 दिवस 12 दिवस काय स्किप करा, पुढे कंटिन्यू करा, मोजत राहायचे आपण किती पारायण झाले. आणि नंतर त्याच्या पुढे सांगेल तुम्हाला की आपण हे 108 पारायण मी तुम्हाला सांगेल. तुम्ही आता आपलं दत्त जयंती येते पुढच्या महिन्यात, तर तुम्हाला मी सांगेल 108 पारायण तुम्हाला जर करायचे असतील कंटिन्यू, तर तुम्ही एका दिवसाला 2 पारायण केले तरीही चालतील. म्हणजे तुम्ही हे बघा 108 पारायण आपले किती दिवसात, 40 दिवसात करायचे असतील तसेही करू शकतात, 51 दिवसात करायचे असतील तसेही करू शकतात. तुमच्या मनावर आहे तुम्हाला किती दिवसात करायचे आहेत, किंवा 108 दिवसात पण तुम्ही करू शकतात. रोज एक केलं तर तुम्ही एका दिवसात 1 पारायण केलं, 2 केले, 3 केले, अशा प्रकारे पण तुम्ही केले पारायण 108 मला कंप्लीट करायचे आहेत असं जर ठरवलं तसेही तुम्ही करू शकतात. काही एक हरकत नाही. तुम्ही ठरवायचं की मला एवढ्या दिवसात एवढे पारायण करायचे आहेत, चालतं, तसंही केलं तरीही चालतं. दत्त महाराजांची जयंती आहे आता, दत्त जयंती, त्यामुळे तुम्ही अशीही सेवा केली अगदी तरीही चालेल. किती दिवसात तुम्हाला कंप्लीट करायचे, फक्त आपली संख्या व्यवस्थित ठेवायची की आपले परफेक्ट तेवढी 108 आपण बोललेलो आहोत संकल्पमध्ये, तर आपल्याला 108च करायचे आहेत. आणि सगळ्यात आधी माझं सांगायचं राहिलं तुम्हाला, सगळ्यात आधी पहिल्या दिवशी आपल्याला संकल्प घ्यायचा आहे. संकल्प घेण्यामध्ये आपल्याला इच्छा बोलायची आहे, किती दिवस आपण पारायण करणार आहोत, म्हणजे किती पारायण करणार आहोत आणि कोणत्या कामासाठी करणार आहोत ते आपल्याला बोलायचं आहे. दिवस तुमच्यावर आहे आता किती कसं काय करायचं ते, पण 108 पारायण मी कोणत्या कामासाठी करणार आहे सगळं व्यवस्थित संकल्प सोडवायचा, घ्यायचा आणि सोडवायचा एकच असतो संकल्प. पहिल्या दिवशीच करायचा असतो, नंतर करायची गरज नाही काही एक पारायण संपल्यानंतर. त्यामुळे पहिल्या दिवशी आपल्याला संकल्प करायचा असतो जेव्हा आपण करत असतो तेव्हा. तर ही झाली माहिती. त्याच्यानंतर उद्यापन कसं करायचं ताई? उद्यापनाचं काही एक एवढं मोठं बर्डन नाही आहे किंवा काही नाही आहे. तुम्ही उद्यापन साधं आणि सोपं, आपल्या घरात तुम्हाला सुवासिनीबाई जीव घालायची असेल तसंही करू शकतात, जोडपं जीव घालायचं असेल तसंही करू शकतात. नाही तुम्हाला जमलं, महाराजांना नैवेद्य दाखवायचा आपण, ठीक आहे, आपले देवघरात महाराज आहेत, फोटो आहेत, मूर्ती आहे, काय महाराजांना नैवेद्य दाखवायचा यथाशक्ती. तुम्हाला लहान मुलं मिळाले त्यांना जेवू घाला, गरीब कोणी भेटलं त्यांना तुम्ही दान दिलं, अन्नदान करा, काही दान केलं तरीही चालेल. नाहीच काही तर आपल्या स्वामी महाराजांच्या मठात जा, दानपेटीमध्ये आपण पैसे टाकले तिथे तरीही चालेल. यथाशक्ती आपल्या स्वइच्छेने आपण उद्यापन करायचे, त्याचं काही एक मोठं हे नाही आहे की कसं करायचं काय करायचं म्हणून. तर या गोष्टी आहेत 108 पारायणांच्या. तुम्ही अशा प्रकारे 108 पारायण करू शकता, तेवढं मला सांगायचं आहे इथे. अजून तुम्हाला काही प्रश्न वाटला किंवा काही शंका वाटली तर नक्कीच विचारा. मी नक्कीच तुमचं जो प्रश्न असेल त्याचा उत्तर देण्याचा प्रयत्न करेल, तुमच्या शंकांचं समाधान करण्याचा एक प्रयत्न करेल माझ्या परीने. चला मग जी सांगितलेली सेवा होती ती महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि इथेच थांबते. नंतर अजून भेटेल पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहितीसोबत, नवीन विषयासोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ अवधूत चिंतन, श्री गुरुदेव दत्त. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.